आपल्या रोजच्या जेवणाची चव वाढते ते वेगळ्या वेगळ्या कोशिंबिरीने किंवा वेगळ्या वेगळ्या चटण्याने किंवा वेगळे वेगळे पापड खाल्ल्याने। तर आज आपण प्रतिभा फिरोदियाज किचनमध्ये पाहणार आहोत उडीद डाळीचे पापड कसे बनवायचे ते अगदी सोप्या पद्धतीने। उडदाच्या डाळीचे पापड बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो उडदाच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे। त्यासाठी मी उडीद डाळ दुकानातून आणून स्वच्छ केली, ती सुती कपड्याने स्वच्छ पुसली, कारण उडदाच्या डाळीवरती एक प्रकारची पावडर असते ती आपल्याला काढायची असते आणि शिवाय ते पापड पण आपले रंगाने पण छान होतात। आणि मग मी ते उडीद डाळ गिरणीतनं दळून आणली आहे आणि चाळणीने चाळून घेतली आहे। पापडमध्ये टाकण्यासाठी मी हे पोह्याचे 2 चमचे मिरी घेतली होती आणि ती कमी जास्त स्पीडवरती मिक्सरवर मी बारीक करून घेतलेली आहे। तर ही मी अशीच बारीक केली। तर आता इथे मी 2 चमचे ही ओबड-धोबड अशी मिरी कमी जास्त स्पीडवर मिक्सरवर बारीक करून घेतलेली आहे आणि त्यातलं हे बारीक बारीक पुढे काढून घेतले। हे आपल्याला घ्यायचं नाही कारण मग पापडांना काळा रंग येतो। तर ही आपल्याला अशी डाळ झालेली अर्धवट बारीक झालेली मिरी घ्यायची आहे। त्यासोबत मी ते खाण्याचा सोडा घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे, मीठ घेतलेला आहे। तर पूर्वीच्या काळी हा पापड खार पण वापरला जात असे, पण केव्हा केव्हा पापड खारने पापड लाल होतात म्हणून मी आजकाल सोडा टाकते, पण तुम्हाला हवं तर तुम्ही सोड्याऐवजी पापड खार टाकू शकता। आता हे अर्धा किलो पिठामध्ये आपल्याला हे 2 चमचे मी मिरी ओबड धोबड बारीक करून घेतलेली आहे ती मिक्स करत आहे। अशी मिरी घेतली म्हणजे पापडला खूप छान चव येते, मस्त लागतात पापड। खडा हिंग बारीक करून घेतलेला आहे, हिंग थोडासा जास्त अर्धा चमचा मी हिंग घेतलेला आहे। आता मी इथं पोह्याचे 2 चमचे मीठ घेत आहे आणि 1 चमचा खाण्याचा सोडा घेत आहे। जर तुम्हाला पापड खार घ्यायचा असेल तर तुम्ही सोडा घेण्याच्या ऐवजी तेवढंच पापड खार घ्यायचं आहे। हे मसाले सगळे आपण असे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स केलं म्हणजे सोडा मीठ मिरी सगळीकडे व्यवस्थित आपली पिठामध्ये मिक्स होते। आता मी हे एकदम नॉर्मल पाणी घेतलेलं आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे। एकदम थोडं थोडं पाणी घालायचं, खूप पाणी घातलं तर पीठ तुमचं पातळ होऊ शकतं। थोडंसं पीठ आपल्याला एक बाजूला काढून ठेवायचं आहे पापडला लावायला, किंवा कमी पडलं आपल्याला फार पातळ पीठ झालं तर हे थोडंसं लावता येतं। पूर्वीच्या काळी पापड करताना पापड खार आणि मिठाचा जास्त वापर केला जायचा, पण आता आजकाल मीठ आणि पापड खार किंवा सोडा हे आपल्याला कमी प्रमाणातच वापरायचं आहे। असं थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला एकजीव करून मळून घ्यायचं आहे। असं आतमध्ये गोळा करत गेलं म्हणजे पीठ छानपैकी आपलं मळून होतं। उडदाचं पीठ चिकट असतं, मग ते असं ताटाला चिकटलं की आपण असं उलटण्याने व्यवस्थित काढून घ्यायचं। आता हे पीठ खूप आपल्याला पातळ पण मळायचं नाही आणि अति खूप दगड पण नाही करायचा, चांगलं असं मळून मळून घ्यायचं म्हणजे पीठ चांगलं मऊ झालं एकदा की मग आपल्याला पीठ कुटायची गरजच पडत नाही। आता खरी पापड करण्याची मेहनत तुमची पीठ मळताना आहे। तुमचं पीठ व्यवस्थित मळून झालं की तुम्हाला पापड लाटताना त्रास होत नाही आहे। आता हे हाताला आपल्या असं पीठ चिकटतंच, मग असं थोडं कोरडं पीठ लावून आपलं हाताचं पीठ काढून घ्यायचं। आणि शक्यतो आपल्याला इथं तेलाचा वापर कमी करायचा, कारण तुम्ही जितकं जास्त तेल वापराल तेवढं त्या पापडला मग तेलाचा वास येत राहतो, म्हणून आत्ता तेल कमीच वापरायचं आहे। आता अगदी थोडंसं तेल किंवा साजूक तूप तुम्ही काही पण तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकता। मी तेल घेतलेलं आहे, हे तेल लावून पीठ गोळा करून घेऊया आपण। हे ताट पण मी एकदम स्वच्छ केलेलं आहे। आता हे पीठ आपल्याला 4 ते 5 तास प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये असं घालून ठेवायचं आहे। पिशवी अशी बंद करून असं व्यवस्थित झाकून ठेवायचं म्हणजे आपलं पीठ एकदम छानपैकी भिजतं आणि मुरतं पण। आता आपलं हे उडदाच्या पापडाचं पीठ जवळजवळ 6 तास भिजलेलं आहे। हे पाहू शकता, खूप पातळ पण नाही खूप घट्ट पण नाही आहे, म्हणजे अशा पद्धतीचं आपलं पीठ तयार झालं पाहिजे। म्हणून पीठ मळताना थोडीशी काळजी घ्यायची। आणि आता असं आपण ह्या पोळपाटावर हे पीठ थोडंसं असं हाताने एकजीव करून घ्यायचं आहे। आता माझा मुलगा थोडंसं हे पीठ एकजीव करून देईल, तोपर्यंत आपण शूटिंग एक 5 मिनटं बंद करूया। एक 5 मिनटं पण मी हे पीठ मळून नाही घेतलेलं, 5 मिनटात हे पीठ असं मी मळून घेतले। आता आपण याचे असे थोडे थोडे छोटे छोटे पार्ट करून घेऊया, म्हणजे काय होतं
आपल्याला उंडे करायला बरं पडतं. असं पीठ मळलं म्हणजे ते अजून एकजीव होतो. तशी उडदाची डाळ चिकटच असते, त्यामुळं त्याला एक चिकटपणा असतोच. आता इथे मी कुठेही पीठ फुटलेलं पण नाही आहे, तरी पण तुम्हाला मी एकदम मस्त पापड करून दाखवणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे हे पीठ जे आपण आत्ता बाजूला काढलं आहे हे उघडं ठेवायचं नाही आहे, हे झाकून ठेवायचं आहे. आणि आता जे आपल्याला हे एवढा गोळा करायचा आहे तोच आपलं बाहेर ठेवायचं आहे. असं करून मळलं म्हणजे आतमध्ये त्याला रेषा पडत नाहीत पिठाला. नाही पहा, असं करून घ्यायचं. एकदम सोपं आहे हे पहा. अशा पद्धतीने ही लाटी आपल्याला अशी बनवायची. असं मळून मळून आपण सगळ्या लाट्या तयार करून घेऊया. अशा पद्धतीने मी ह्या लाट्या तयार करून घेतलेल्या आहे. आता आपल्याला याला थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे. आता सुरीला थोडासा तेलाचा हात लावून आपल्याला जेवढे मोठे पापड पाहिजेत तेवढे आपण हे उंडे तयार करून घ्यायचे ते एकसारखे. हे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हे उंडे तयार करून घ्या सगळे. आता विकतचे रेडीमेडचे उडदाचे पापड छोटे असतात, मग तुम्हाला छोटे हवे तर छोटे करा. मी आपल्या ह्या साईजचा पापड बनवणार आहे. आता आपल्याला हे असे सगळे सुट्टे करायचे उंडे. आणि आता याला थोडंसं परत वरून थोडंसं तेल लावायचं आहे. तेल जास्त लावायचं नाही आहे. हे असे व्यवस्थित मिक्स केले म्हणजे ते तेल सगळीकडे लागतं. म्हणजे काय होतं, हे उंडे एकमेकाला चिकटत नाहीत आणि आपले पापड करायला आपल्याला सोपे जातात. आता हे उंडे आपल्याला एका डब्यात भरून ठेवायचे आहेत. जेव्हा आपण गिरणीतनं पीठ दळून आणतो तेव्हा ते समजा 2 किलो दिलं तर कमी भरतं किंवा 1 किलो दिलं तरी कमी भरतं. मग मी काय केलं, हे पीठ दळून आणल्यानंतर अर्धा किलो पीठ हे मोजून घेतलं आणि त्याप्रमाणे यामध्ये मसाले घातले. म्हणजे आपले मसाले कमी जास्त होत नाही आहेत. पापड लाटण्यासाठी आपल्याला असं रेषाचं लाटणं हवं आहे, म्हणजे त्याने पटपट पापड लाटला जातो. तर आता मी फक्त थोडं तेल लावलं आहे, त्याच्यावर पण तुम्ही हा पापड लाटू शकता. पण आता समजा तुम्हाला असं इतकं ओलं लाटता येत नाही आहे तर मी लाटू शकते. आम्हाला थोडी ही सवय अशी लाटायची. पण तुम्हाला जर काही प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्ही आपण जे हे पीठ ठेवलं आहे हे थोडंसं पीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे. खूप पीठ लावायचं नाही. आणि हा पापड आपल्याला असा लाटून घ्यायचा आहे. सारखं सारखं पीठ लावायचं नाही आहे. झालं आहे काय, माझं हे पोळपट आहे ना, पोळ्या लाटून लाटून इथे थोडा खोलगट भाग झाला आहे. मग असा इथे पापड जास्त लाटला जात नाही, हे पाहू शकता तुम्ही. म्हणून मग तो मला किनारीला पापड घेऊन लाटावा लागतो. आता तुम्ही पहा, आपलं पीठ मी कुठलं नाही, काही नाही. पापड तुम्हाला दिसतोय का कुठे फाटलेला? किती छान अगदी पीठ मस्त भिजले आणि छान पापड पण अगदी व्यवस्थित पुढे सरकतोय. फक्त तुम्ही पीठ मळताना थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळा. पीठ फार पातळ बनवू नका, फार दगडासारखं घट्ट बनवू नका. अगदी पीठ व्यवस्थित झालं की मग पापड करायलाही मजा येते. असे उचलायचे आणि असे लाटत राहायचे म्हणजे ते पुढे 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 आपले सरकतात. आल्हाद हाताने उचलायचं आहे पापड. आता तुम्हाला मी आपलं सहज 1 हाताने उचलते, पण तुम्ही असं 2 हाताने उचललं तरी चालेल, म्हणजे तो कुठे तुमचा फाटणार नाही. पूर्वी घरातल्या बायका म्हणा किंवा मैत्रिणी एकमेकींकडे पापड लाटायला जायच्या म्हणजे असं हे पोळपाटावर सगळ्यांच्या लाटणांचा असा आवाज यायचा. हे पाहू शकता, आपला मस्तपैकी पापड तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मी आता हे सगळे पापड लाटून घेणार आहे. आणि होते का, आता ह्याला पहा तुम्ही, कुठे माझं पीठसुद्धा दिसत नाही आहे. म्हणजे पीठ पण अगदी थोडंसं लावायचं, खूप पीठ लावायचं नाही आहे, नाही तर मग पापडाला किडा लागतो. आणि खूप तेल लावलं तर पापडांचा वास येतो. त्याच्यामुळे तेल पण थोडं लावायचं, पीठ पण थोडं लावायचं. हे पापड आता उन्हाळ्यामुळं पटपट वाळतात. पहा, हा माझा पहिला पापड लाटलेला थोडासा हा एकदम असा सुकला आहे आणि हा ओलसर आहे. तर हे लाटता लाटता हे उलटे पालटे पापड असे करत राहायचे म्हणजे दोन्हीकडून ते सुकले जातात. आता तुमच्याकडे असं पुरी बेलन मशीन असेल तर त्यामध्ये थोडंसं हे चिकटतंय मी म्हणून थोडंसं तेल लावते. इथे सरळ असा उंडा घेऊन पण पापड लाटून दाखवलेला आहे. आता तुमच्याकडे असं मशीन असेल तर तुम्ही यामध्ये छोट्या छोट्या लाट्या जरी बनवून ठेवल्या तर त्या अशा तयार करून ठेवायच्या. म्हणजे ह्या पण लाट्या छानपैकी मुरल्या जातात, पापड पटपट उरकतात.
आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे पापड बनवू शकता। आता अजून एक सांगते, आता हे पापड हे वाळला आहे खूप, हा असा उघडा राहू द्यायचा नाही आहे। मग काय करायचं आपण अशा वेळेस, हे असे साडीच्या कोपऱ्याखाली हे पापड असे वाळलेले पापड थोडेसे असे झाकून ठेवायचेत, हे सुकायचेत। आणि हा सुकलाय म्हणून मी असा, ते जसे जसे आता वाळत जातील तसे तुम्ही असे साडीखाली झाकून ठेवायचे आहेत। हे असं झाकून ठेवल्यामुळे पापडचे तुकडे पडत नाहीत। आता आपले पापड काल तयार झालेले आहेत, हे पहा। आणि मी हे पापड लाटले आणि असे साडीवर उलटे पालटे करत वाळवलेले आहेत। आणि वाळवल्यावरती मी आता माझ्या सोयीने हे 2-3 वेळा थांबून पापड लाटलेले आहेत। आणि मग हे पापड मी असे साडीमध्ये गुंडाळून रात्री असेच ठेवलेत। आता आपण वरती टेरेसवर कडक उन्हामध्ये हे 5-7 मिनिट पापड वाळवून घ्यायचे आहेत। आता आपण एक एक पापड असा सुट्टा करून वाळवून घ्यायचा आहे। कडक ऊन आहे, थोडं वारं पण सुटलेलं आहे, त्याच्यामुळे पापड उडतील याकडे लक्ष पण ठेवावं लागणार आहे। मस्त झालेत पापड, छान दिसत आहेत अगदी। मिरी तर कसली सुंदर दिसते त्याच्यामध्ये। तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की पापड बनवा, खूप छान होतात। आता आपण पापड वाळायला घातल्यानंतर थोडासा हात लावून पाहायचा पापड तापला आहे का, कारण जास्त प्रमाणात तापले तर तुकडे पडू शकतात। असा हात लावून पाहायचा, अजून एवढे तापलेले नाही आहेत। कडक ऊन असल्यामुळं हे असं गरम लागतोय पापड। आता हा पापड आपल्याला सगळे उलटे करून टाकायचे आहेत। हे पटपट आता आपल्याला पापड वाळलेत, पटपट उलटे करायचेत। हात लावून पाहिलं की हे पापड चांगले गरम झालेत। आता हे आपण पटपट उचलून घेऊ। अगदी आपल्याला हे एक 5-7 मिनिटच दोन्ही बाजूनी पापडांना ऊन द्यायचं आहे। हलक्या हाताने उचलायचे आहेत, म्हणजे नाहीतर तापलेले पापड असतात त्याचे तुकडे पडू शकतात। हे उन्हात तापलेले पापड आपल्याला असे एक 5-7 मिनिटच असे खुल्ले करून ठेवायचे आणि मग परत गोळा करून आपल्याला एखाद्या डब्यात भरून ठेवायचे। साधारण अर्धा किलोमध्ये माझे 35 पापड झालेत। 5-6 उंडे आमचे लाटी बनवून खाण्यात गेले। लाटी कशी बनवायची ती मी या अगोदर टाकलेल्या मूग आणि उडीद डाळीच्या पापडमध्ये लाटी बनवायची दाखवलेली आहे, ती पण तुम्ही अवश्य पहा। 3-4 मिनिटात पापड थंड होतो, असा हात लावून पाहिलं की थंड झालाय। आणि मग आता हे असे आपण गोळा करून ठेवूया। ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या पापड करण्यासाठी लक्षात घेणं फार गरजेचं आहे। आता आपण एक पापड तळून पाहू। तेलाला ताव आलेला आहे आणि असं हळूच हलवून घेतलं म्हणजे तेल एकसारखं सगळीकडे तापलं जातं। आता गॅस मीडियम करूया। वा, किती सुंदर पापड आपला फुललेला आहे आणि मस्तपैकी झाला आहे। आता जसे जुने होतील तसे पापड जास्त फुलतात। एक पापड मी तुम्हाला भाजून दाखवते। तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा पापड तुम्ही भाजू शकता। आता हा तुम्ही रोजच्या जेवणाबरोबर साधा खा, किंवा असं तुमच्याकडे तूप किंवा तेल, आता ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे तुम्ही यावर असं मस्तपैकी तूप लावून आपण जी शेंगदाण्याची चटणी बनवली आहे 2 प्रकारची, ती तुमच्या आवडीप्रमाणे यावर टाकून तुम्ही खाऊ शकता। मस्त लागतो असाही पापड। आणि पापडची भाजी पण केली जाते, पापड मेथीची भाजी केली जाते, त्या पण रेसिपी मी टाकल्यात, त्या व्हिडिओ खाली लिंक देते, त्या तुम्ही अवश्य पहा। एका स्वच्छ डब्यामध्ये खाली एक पेपर घालून हे पापड असे मी डब्यामध्ये ठेवून देत आहे। आपले हे उडीद डाळीचे पापड मस्तपैकी तयार झालेले आहेत। आता मी थोडीशी पापडची चव घेऊन पाहते। यामध्ये सोडा, मीठ, मिरी, हिंग अतिशय छान चवदार झालेला आहे। या पापडमध्ये मी माझ्या पद्धतीने मसाल्यामध्ये फरक केलेला आहे, तर तुम्ही अवश्य माझी ही रेसिपी पहा, पापड करा, सगळ्यांना खाऊ पिऊ घाला। माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, माझ्या प्रतिभा फिरोदियाज किचन चॅनलला सबस्क्राईब करा। भेटूया परत एका नवीन रेसिपीसह।